निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्रातर्फे मी गौरव कुलकर्णी आज आपल्याला शिरीष आंबुलगेकर लिखित समिधा या पुस्तकातील त्यांच्या भूमिकेचे अभिभाषण करून दाखवणार आहे। हिंदुस्थानच्या संस्कृतीबद्दल सांगायचे झाल्यास पौराणिक काळापासूनच भक्तिभाव, ज्ञान, कला, मनोरंजन, सेवावृत्ती, आदर, संस्कार, माया, ममता, सहिष्णुता इत्यादींबरोबरच साहस आणि शौर्य देखील इथल्या संस्कृतीचा अविभाज्य घटक राहिले आहेत। अशा सर्वार्थाने परिपूर्ण आणि परम वैभवाला पोहोचलेल्या हिंदुस्थानावर राज्य करायचे असेल तर त्या संस्कृतीचा मुख्य गाभा असलेल्या घटकांना धक्का दिल्याशिवाय आपली विचारसरणी रुजवता येणार नाही आणि त्याशिवाय आपल्याला हिंदुस्थानावर आधिपत्य गाजवता येणार नाही हे हिंदुस्थानावर आक्रमण करणाऱ्या आक्रमकांना चांगलेच माहिती होते आणि त्यामुळेच इस्लामिक किंवा युरोपियन आक्रमकांनी इथली संस्कृती कशी नष्ट करता येईल त्या दृष्टीने पावले उचलली। एखाद्या राष्ट्राचा पर्यायाने तिथल्या संस्कृतीचा अभ्यास करायचा झाल्यास त्या देशाचा पूर्वेतिहास समजून घेणे आवश्यक असते। हिंदुस्थान हे ऋग्वेदापासूनच पूर्ण अवस्थेत पोहोचलेल्या संस्कृतीचे राष्ट्र असल्यामुळे त्याचा इतिहास उलगडताना अनेक घटकांचा सखोल विचार करून तो समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे। दुर्दैवाने या देशाचा इतिहास उलगडण्यासाठी पाश्चात्य संशोधक पुढे आले, परंतु त्यांचा हेतू हा इथल्या संस्कृतीचा तटस्थपणे अभ्यास करणे हा नव्हता, तर या देशाचा आत्माभिमान कसा नष्ट करता येईल अशाच प्रकारे तो मांडला जाईल याची खबरदारी घेणारा होता। या भूमीवर अधिराज्य गाजवत असताना अनेक पाश्चात्य आक्रमकांनी इथल्या मूळ संस्कृतीला खिळखिळे करण्याचा प्रयत्न केला। आपला हेतू साध्य करण्यासाठी हिंदुस्थानचा असंघटित जनसमुदाय ही त्यांच्यासाठी अत्यंत पूरक अशी संधी होती, तिचा ते फायदा न घेते तरच नवल। सुमारे 150 वर्षांचा सलग कार्यकाळ मिळाल्याने परकीय इंग्रजी सत्तेने इथल्या साहस आणि शौर्यगाथांना हेतू पुरस्पर अंधारात ठेवले। तरीही इथल्या मातीत जन्मलेल्या शूरवीरांनी एकाकीपणे का होईना पण संघटित शक्तीपुढे निकराची झुंज दिली। मनगटाच्या जोरावर स्वातंत्र्य प्राप्ती या भावनेतून अनेकांनी आपापल्या परीने क्रांतीची मशाल सतत तेवत ठेवली। त्यामुळे संपूर्ण स्वातंत्र्याचे ध्येय युवा शक्तीच्या नसानसात भिनू लागले। त्यामुळे अनेक क्रांतिकारक निर्माण झाले। लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, नेताजी सुभाषचंद्र बोस आदी नेत्यांनी जशी क्रांतीची बीजे रोवली तशीच अनेक संत आणि समाज सुधारकांनी इथल्या भूमीतील सामान्य माणसामध्ये जागृती निर्माण केली। क्रांतीच्या मार्गाने स्वातंत्र्य सूर्य दृष्टिक्षेपात येत असतानाच गांधीजींच्या सत्याग्रह आणि अहिंसावादी तत्वाचा उदय झाला। हिंदुस्थानातील कानाकोपऱ्यात असंतोषाचे वारे वाहत होतेच। दुसऱ्या महायुद्धाची समाप्ती आणि हिंदुस्थानच्या जनमानसात संपूर्ण स्वातंत्र्याविषयीचा होत असलेला उद्रेक पाहता ब्रिटिशांना हिंदुस्थानवर राज्य करणे शक्यच नव्हते। 15 ऑगस्ट 1947 या दिवशीच्या उगवत्या सूर्याला साक्षी मानून भारत स्वतंत्र झाला। वंदे मातरमच्या गजरात असंख्य क्रांतीवीरांनी स्वतंत्र भारत मातेला आपल्या आनंदाश्रूंनी अभिषेक केला।
स्वतंत्र भारताचे भारतीय सरकार त्यानंतर सत्तेवर आले खरे, परंतु दुर्दैवाने आपल्या भारतीय स्वातंत्र्य वेदीवर रक्ताचे पाणी करणाऱ्या आणि घरादारावर तुळशीपत्र ठेवणाऱ्या क्रांतिकारकांकडे म्हणावे तेवढे लक्ष पुरवण्यात, त्यांची काळजी घेण्यात तत्कालीन राजकीय ही सामाजिक इच्छाशक्ती कमी पडली असे खेदाने नमूद करावे लागते. हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य प्राप्तीसाठी आपले सर्वस्व अर्पण करणाऱ्या अनेक वीरांना ना इतिहासाच्या पानांवर गौरवास्पद स्थान मिळाले, ना राजकीय नेत्यांनी त्यांच्या योगदानाकडे लक्ष दिले, ना जनतेने त्यांच्या कर्तृत्वाचे गीत गायले. हा इतिहास आम्हाला कधी शिकवलाच गेला नाही. तो नवीन पिढीपर्यंत पोहोचला नाही तर कदाचित त्यांना स्वातंत्र्याची किंमत कळणार देखील नाही. आणि मग स्वातंत्र्य म्हणजे केवळ सत्याग्रह आणि अहिंसेचे बक्षीस अशीच धारणा बनली जाण्याचा धोका संभवेल हे सत्य नाकारता येत नाही. आपण भारतीय खऱ्या अर्थाने भाग्यवान आहोत, कारण आपल्याला प्राचीन संस्कृती आणि वैभवशाली इतिहासाचे लेणे लागलेले आहे. उज्ज्वल भविष्याच्या निर्मितीसाठी वर्तमानात भूतकाळाचा अर्थात आपल्या सामर्थ्यवान व बलशाली इतिहासाचा अभ्यास करणे महत्वाचे असते. बलवान राष्ट्राच्या उभारणीसाठी ते आवश्यक असते. आजची युवा पिढी ही चंगळवादाच्या जाळ्यात अडकत चाललेली दिसत आहे. ध्येयाचा अभाव आणि पराकोटीची परात्मता दिसू लागली आहे. याला कारण आपल्या अस्मितेची विस्मृती झालेला समाज. बुद्धिभेद करणारे विचार विषाणूंप्रमाणे पसरत चालले आहेत. देव देश धर्माबाबतची आस्था कमी होत चालली आहे. किंबहुना या गोष्टी नाकारणे म्हणजेच पुरोगामिता असा विचार प्रबळ होऊ पाहत आहे. चारित्र्य, राष्ट्रभक्ती, सेवा, साहस, श्रम आणि त्याग या गोष्टी शब्दकोशापुरत्याच मर्यादित होताना दिसत आहेत. त्यातून मार्ग काढण्यासाठी आपल्याच दैदिप्यमान इतिहासातील व्यक्तींच्या चरित्राचे ज्ञान संस्कारक्षम वयात शाळेतून मिळण्याची शक्यता धूसर होत चालली आहे. म्हणूनच हिंदुस्थानच्या धर्तीवर ज्या असंख्य शूर वीरांनी जन्म घेतला, ज्यांनी आपल्या पराक्रमाने आणि शौर्याने इतिहास निर्माण केला, अशा अनेक वीरांच्या शौर्य गाथा वाचकांसमोर सादर करताना मला अत्यंत आनंद होत आहे. पण त्यातही मी जाणीवपूर्वक निवड केली आहे ती वीरांगणांची. सनावळ्या आणि आकडेवारीची क्लिष्टता दूर करून इतिहास शिकवण्याची पद्धत बदलली पाहिजे. शाळेतील मुलांना इतिहासाबद्दल आवड निर्माण व्हावी. ज्यांनी या भूमातेसाठी आपल्या प्राणांची समिधा दिली त्यांची सतत जाणीव व्हावी. त्यातून नव्या पिढीला प्रेरणा मिळावी आणि आपल्या मातृभूमीबद्दल प्रेम जागृत व्हावे. अशा पद्धतीचे लिखाण करून या शौर्यगाथा प्रस्तुत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला आहे. आजचे असंख्य तरुण इतिहासातील या गौरवगाथांबद्दल अनभिज्ञ आहेत. राजवंश टिकावा यासाठी आपल्या पोटच्या पुत्राचे बलिदान देणारी पन्नाधाय अर्थात दाई, अवघ्या 16 वर्षांच्या वयात नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यासाठी आपल्या प्राणाची बाजी लावणारी स्पाय गर्ल सरस्वती राजामणी, ब्रिटिशांच्या शस्त्रागारात प्रवेश करून स्वतःला मानवी बॉम्ब करून ब्रिटिश सैन्याला धूळ चालणारी कुईली, ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळी चालवणाऱ्या शांती घोष, सुनीती चौधरी या तरुणी, तसेच औरंगजेबाला त्याच्या मृत्यूपर्यंत देखील दक्षिणेतील राज्य जिंकून न देणारी भद्रकाली तारा राणी, अशा अनेक न ऐकलेल्या अनसंग हिरोईन्सच्या शौर्यगाथा वाचकांना ध्येय प्राप्तीसाठी ऊर्जा देतील ही आशा. अनेक वीरांगणांच्या या समिधा भावी पिढीला प्रेरणादायी ठरतील आणि त्यातून खऱ्या अर्थाने उज्ज्वल भारत जगाचे नेतृत्व करेल या विश्वासासह हे पुस्तक सूज्ञ वाचकांना सादर करतो. शिरीष पुरुषोत्तम अंबुलगेकर. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.